Hello dear students, welcome all of you in your English class. With the help of this video, I want to discuss a very interesting prose with you. The title of this lesson is 1.3, The Cop and the Anthem, written by O. Henry. So students, this lesson is very humorous and an entertaining story. So I hope that you will enjoy it completely. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 1.3 द कॉप अँड द अँथेम हा खूपच विनोदी आणि मनोरंजनात्मक असा लेसन अभ्यासणार आहोत. सो डिअर स्टुडंट्स, गेट रेडी फॉर द डिस्कशन ऑफ दिस लेसन. बट फर्स्ट ऑफ ऑल, लेट्स फोकस ऑन द इन्फॉर्मेशन अबाउट द राइटर ऑफ दिस लेसन. The writer of this lesson is O. Henry, born in 1862 and died in 1910. His full name was William Sidney Potter. He is an American writer and well known by his pen name O. Henry. William Sidney Potter म्हणजे O. Henry हे अमेरिकेतील प्रख्यात लेखक आहेत. He was a voracious reader. It means a person having a great appetite as a reader since childhood. कि लहानपणापासूनच ओ हेनरी यांना वाचनाची प्रचंड आवड होती. He started a humorous weekly, The Rolling Stone, and when the venture failed, he joined the Houston Post as a reporter, columnist, and occasional cartoonist. So here the word humorous, it means creating laughter. Ki O. Henry yani the Rolling Stone he ek vinodi saptahik suru kele hote, parantu tacha apayashanantar tani batmidar, stambalekak ani vyangachitrakar madun Houston Post join kele. The story The Cop and the Anthem is one of O. Henry's well-known stories. The Cop and the Anthem ही O. Henry यांची एक लोकप्रिय कथा आहे. To describe his style of writing, people have often used the term "smile with tears," which implies his twisted way of thoughts and endings in almost every story. He had such a magic in his writing की लेखकाच्या जबरदस्त लिखाण शैलीमुळे कथा वाचताना तो वाचकांना हसवतो आणि हसवतानाच रडवतोही. त्यांच्या सर्वच कथा अतिशय मार्मिक असतात. In this story, the main character Soapy is a vagabond, means a person who wanders here and there, and a person with a criminal background. So this story, Cop and the Anthem, is having a main character and his name is Soapy. कि या कथेचा नायक सोपी हा एक व्यक्ती असून तो एक भामटा आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारा व्यक्ती आहे. He makes different plans to re-enter the prison as he has no shelter to protect himself from the severe winter. कि हिवाळ्यातील कडाक्याच्या थंडीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी सोपी तुरुंगामध्ये जाण्याचे विविध प्रयत्न करतो. But the story ends in an unexpected way. O. Henry has depicted Soapy is futile. Futile, it means useless. Useless attempts to get arrested in a very humorous way. So here the word futile, it means useless. So actually this story is focusing on Soapy's useless attempts to enter in the prison with the help of humorous ways.
या कथानकाच्या माध्यमातून लेखक सोपीचे तुरुंगात जाण्याचे अयशस्वी प्रयत्न मनोरंजकपणे व्यक्त करतो. द कॉप अँड द अँथम इज अबाउट फ्रीडम अँड कन्फाइनमेंट. इनिशियली स्टोरी फील्स दॅट देर इज फ्रीडम, मीन्स फ्रीडम फ्रॉम आर मिजरीज अँड वरीज इन कन्फाइनमेंट, मीन्स इन प्रिजन और इम्प्रेझनमेंट. की कॉब अँड द अँथम ह्या कथेतील सोपीच्या मते तुरुंगात जाणे म्हणजे दुःख आणि काळजी यांच्यापासून मुक्तता मिळणे होय. बट द नोट्स ऑफ अँथम ट्रान्सफॉर्म हिम फ्रॉम विदन अँड ही रिझॉल्व्स टू वर्क हार्ड. सोपी फेसेस द आयरनी ऑफ फेट ॲज द मोमेंट ही रिअलायझेस द रियल फ्रीडम लाईज इन अ व्हर्च्युअस लाईफ. ही इज टेकन इन टू कन्फाइनमेंट. की चर्चमधील एक धार्मिक गीत ऐकल्यानंतर सोपीच्या विचारांमध्ये अमूलाग्र बदल होतो आणि त्याच्यामध्ये खरे स्वातंत्र्य हे सदाचरणातच आहे, परंतु याच दरम्यान त्याच्या आयुष्याची विडंबना होते. So in this way, the lesson is focusing on the story of Soapy and his concept of freedom and his confinement. Now dear students, let us quickly focus on the background of this story. या कथानकाची आपण थोडक्यात पार्श्वभूमी जाणून घेऊयात. As you know that the main character or the protagonist of this story is Soapy. He is a homeless man and living in a park in Madison Square. की सोपी हा एक स्वतःचे घर नसलेला व्यक्ती असून तो मॅडिसन स्क्वेअर पार्कमधील बेंचवरती राहत आहे. सोपी डिसाइड्स टू डू व्हॉट ही हॅड डन फॉर सेव्हरल विंटर्स, गेट हिमसेल्फ अरेस्टेड सो ही कॅन स्पेंड द विंटर इन ब्लॅकवेल्स आयलँड, दॅट मीन्स इन अ जेल. की आता काही दिवसातच हिवाळा ऋतू सुरू होणार आहे याची सोपीला जाणीव होते आणि त्यामुळे तो दरवर्षीप्रमाणे त्या कडाक्याच्या थंडीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी तुरुंगात जायचं ठरवतो. सो जस्ट कीप इन माइंड दिस बॅकग्राऊंड स्टोरी ऑफ द प्रोटॅगॉनिस्ट ऑर द हिरो ऑफ दिस स्टोरी, दॅट इज सोपी. Now, dear students, let's focus on the actual lesson, the cop and the anthem. Here, the word cop, it indicates a policeman. So, let's see what happened in the opening scene. Soapy left his bench and strolled, means walked in a leisurely way, out of the square and across the level sea of asphalt where Broadway and Fifth Avenue flow together. Up Broadway, he turned and stopped at a luxurious cafe. So in this opening scene of the lesson, the writer is talking about Soapy and his action. Now Soapy decided to walk out from that Madison Square and he is moving towards the Broadway. Broadway, it means a famous street in New York City. Because now he decided to get arrested before winter season by entering in the prison. की लेसनच्या सुरुवातीलाच सोपी म्हणजे आपल्या ह्या कथेचा नायक मॅडिसन स्क्वेअर पार्कमधून ब्रॉडवे ह्या मोठ्या व प्रसिद्ध रस्त्याच्या दिशेने निघालेला आहे, कारण त्याने हिवाळ्यापूर्वी स्वतःच्या बचावासाठी तुरुंगात जाण्याचे ठरवले आहे. सोपी हॅड कॉन्फिडन्स इन हिमसेल्फ फ्रॉम द लोएस्ट बटन ऑफ हिज वेस्ट अपवर्ड. की सोपीचा स्वतःवरती पूर्ण विश्वास आहे. He was shaven and his coat was trim and his neat black bow had been presented to him by a lady missionary on Thanksgiving Day. So here the word Thanksgiving Day, it means the fourth Thursday of November marked by religious observances
एंड ट्रेडिशनल मेल्स ही सोपी आणि त्याचं कोटही ठीकठाक होता. तसेच त्याने थँक्स गिविंगच्या दिवशी एका मिशनरी स्त्रीने दिलेला काळा बोही लावला होता. इफ ओनली ही कुड रीच अ टेबल इन द रेस्टॉरंट अनसस्पेक्टेड, सक्सेस वुड बी हिज. सो सोपी वॉज थिंकिंग अबाउट टू एंटर इन ए रेस्टॉरंट की सोपी आता रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत होता. द पोर्शन ऑफ हिम दॅट वुड शो अबाउट द टेबल वुड रेज नो डाऊट इन द वेटर्स माइंड की टेबलाच्या वरून दिसणाऱ्या त्याच्या शरीराचा भाग पाहून वेटरच्या मनात शंका निर्माण होण्याचं काहीच कारण नव्हतं. सो इन दिस वे सोपी वॉज रेडी टू कंडक्ट हिज फर्स्ट अटेम्प्ट फॉर द एंट्री इन द प्रिझन. सो डियर स्टुडंट्स, नाउ लेट्स फोकस ऑन व्हॉट वॉज सोपीज फर्स्ट अटेम्प्ट की तुरुंगात जाण्यासाठी सोपीचा पहिला प्रयत्न काय होता याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती करून घेऊयात. After entering in the restaurant, he decided to order a roasted malai duck, thought Soapy. Would be enough the thing with a bottle of wine and then some cheese, a cup of coffee and a cigar. $1 for the cigar would be enough. Ke restaurant madhe gelyanantar Soapy ne malai duck che maus, wine che bottle, थोडे चीज आणि नंतर कॉफी ऑर्डर करण्याचे ठरवले. तसेच सिगारसाठी $1 ठीक आहे असं देखील मत व्यक्त केले. द टोटल वुड नॉट बी सो हाय ॲज टू कॉल फॉर एनी एक्स्ट्रीम ऑफ रिव्हेंज फ्रॉम द कॅफे मॅनेजमेंट अँड येट द मीट वुड लीव हिम फील अँड हॅपी फॉर द जर्नी टू हिज विंटर आयलंड. की सोपीच्या मते तो ज्या काही गोष्टी ऑर्डर करेल त्या ऑर्डरची किंमत कॅफेचा मालक संतापेल व त्याला काही करेल एवढी नव्हती. पण ह्या ऑर्डर मुळे तुरुंगात जाईपर्यंत त्याचे मन मात्र तृप्त होणार होते. सो ॲक्च्युली इन धिस फर्स्ट अटेम्प्ट ही वॉज डे ड्रीमिंग. ही डिसाइडेड टू एंटर इन द हॉटेल then enjoy different dishes and he decided to get arrested for not paying his bill. But as Soapy set foot inside the restaurant door, the head waiter's eye fell upon his tattered, in a poor condition trousers and decadent, old and worn out shoes. So in the image on your screen, you can imagine the situation of Soapy and his shoes also. So while entering in the restaurant, Soapy's old trouser and worn out shoes caught the attention of the head waiter. Ki restaurant madhe pravesh karat astanas mukhya waiter chi nazar Soapycha fatkya trouser varti आणि जीर्ण झालेल्या बुटांवरती पडली. स्ट्रॉंग अँड रेडी हँड्स टर्न हिम अबाउट अँड कन्वेड हिम इन सायलेन्स अँड हेस टू द साईड वॉक अँड अवर्टेड द इग्नोबल डिसऑनरेबल फेट ऑफ द मिनास्ट मलाड. की सोपीची ती अवस्था पाहताच त्या वेटरने त्याला रेस्टॉरंटमधील प्रवेशापूर्वीच बाहेर काढले आणि त्यामुळे मलाड बदक मात्र वाचले कारण त्याचे मांस खाण्याची सोपीची इच्छा अपूर्णच राहिली. देन सोपी टर्न ऑफ ब्रॉडवे इट सीम दॅट हिज रूट टू द कॉवेटेड डिझायर्ड आयलँड वॉज नॉट टू बी अन इझी वन. सम अदर वे ऑफ एंटरिंग द लिंबो मस्ट बी डिवाइज्ड. सो हियर द वर्ड कॉवेटेड इट मीन्स desired and this person Soapy, he was disappointed and now he left out that restaurant and he is moving towards Broadway.
की सोपी आता ब्रॉडवेच्या विरुद्ध दिशेला वळाला आणि त्या बेटावरील तुरुंगात जाण्याचा मार्ग काही सोपा नाही आहे हे त्याच्या आता लक्षात आले होते. सो इन दिस वे सोपीज फर्स्ट ट्रिक वॉज फेल्ड अँड ही कुड नॉट एंटर इन द प्रिझन. थँक यू माय डिअर स्टुडंट्स. वी विल डिस्कस द रिमेनिंग पार्ट ऑफ द लेसन with the help of our next video. Keep your watching and keep your learning.